नमस्ते, मी तांदळाचे पापड बनवते आहे. ते साहित्य दाखवते. हे त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे. 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. हे त्याच्यासाठी 1 वाटी पाणी, म्हणजे शेमशेम घ्यायचं. आता समजा तुम्ही हे 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलं की 2 वाट्या पाणी घ्यायचं, म्हणजे तेवढ्याच वाट्या आहेत ना, 2 वाट्या पाणी घ्यायचं. असं मी 1 वाटी तांदळाचं पीठ 1 वाटी पाणी घेतलं आहे. त्यासाठी अर्धा चमचा आहे ना पापड खार आहे, म्हणजे सोडा नाही आणायचा, आपण पापड खार आणायचा. त्याच्यासाठी हा पावणा चमचा, म्हणजे अर्धा चमच्याने थोडासा जास्त मीठ घ्यायचा. आणि अर्धा चमचा तिखट घ्यायचं, म्हणजे मिरची मसाला. आणि हा अर्धा चमचा हिंग घ्यायचा आहे. आणि हे पीठ मळताना हाताला लावण्यासाठी हे तेल घ्यायचं आहे. आता मी पहिलं काय करते, हा मी टोप घेतला आहे. स्टीलच्या टोपामध्ये पाणी नाही, हे पीठ शिजवायचं नाही, कारण ते पीठ आहे ना त्याच्यामध्ये सगळं म्हणजे करपतं. हे सगळं पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि पाण्याला उकळी आणून आहे ना आपल्याला त्याच्यामध्ये पीठ शिजवायचं आहे. आता सर्व आहे ना हे साहित्य मिक्स केलं आहे ना. आता मी गॅसवर ठेवते आणि त्याच्यामध्ये हे पीठ आहे ना, जसं मोदकाचं पीठ उकडतात ना तसं हे पीठ त्या पाण्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता मी गॅस पेटवते आणि तुम्हाला दाखवते. हे असं सगळं साहित्य पाण्यामध्ये एकत्र टाकायचं आणि पाण्याला उकळी यायला द्यायची. अशी चांगली पाण्याला उकळी आली ना, मग आपण त्याच्यामध्ये पीठ टाकून पीठ शिजवायचं. अशी चांगली फुल उकळी यायला पाहिजे. आता मस्त उकळी आली आहे. आता मी गॅस कमी करते आणि त्याच्यामध्ये आहे ना हे पीठ सोडते आणि ढवळून घेते. पीठ शिजवताना आहे ना स्टीलचं भांडं नाही घ्यायचं, कारण स्टीलचं भांडं घेतलं ना तर ते करपतं खाली. सगळं असं मिक्स करायचं आणि 10 मिनिटं आहेत ना वाफेवर ठेवायचा. म्हणजे गॅस बारीक करून वाफ द्यायची पिठाला. आता सर्व मिक्स झालंय. आता मी ह्याच्यावरती झाकण ठेवते 10 मिनिटासाठी वाफ लावायला आणि नंतर तुम्हाला मळताना दाखवते. तर मी गॅस बारीक केला आहे, कारण ते जरा वाफ लागायला पाहिजे म्हणून. पीठ छान आपलं शिजलेलं आहे बघा, मस्त खाली लागलं पण नाही आहे. आता हे मी आहे ना परातीत काढून घेते मळण्यासाठी. असं टोपामध्ये थोडं सुद्धा लागलं नाही, कारण का माहिती आहे, हे स्टीलचा भांडा कधीच नाही घ्यायचा असं पीठ वगैरे शिजवायला, कारण स्टीलच्या भांड्यामध्ये आहे ना करपतो पीठ. थोडं थंड करून आहे ना जरा गरम गरमच मळून घ्यायचं आहे. आपल्याला पाणी लागलं तर घ्यायचं, नाही तर तेलामध्येच मळायचं आहे. तेलाचा हात घेऊन असं मळायचं आहे. असं बिना पाण्याचं आहे ना असं मळून घ्यायचं पीठ. आता हे आपले पापड कसे आहे तांदळाच्या पिठाचे आहे ना, सफेद नाही होणार, कारण का मी लाल तिखट वापरलं आहे, म्हणून ते आपले लाल होणार आहे थोडेसे. आणि आपल्याला समजा लाल नको असतील ना पापड, तर कसं माहिती आहे, लाल मसाला तर पाहिजेच असतो तिखटपणासाठी जरासं, कारण ते आपण चवीला वापरतो ना, त्याच्यामुळे तिखट वापरायचं. आणि समजा मिरचीचा ठेचा जरी वापरला ना, हिरव्या मिरचीचा, तरी चालेल, पण थोडं जास्त घ्यायला लागेल. आता 1 वाटी पीठ घेतलं आहे ना, ह्याच्यासाठी तुम्हाला आहे ना 10-12 तरी मिरची घ्यायला लागतील. आणि त्याचा आहे ना बारीक ठेचा बनवून घ्यायचा. हे आता पीठ आहे ना मी असं सुकंच मळलं आहे. ह्याला मी थोडासुद्धा पाणी नाही घेतलं आहे. आता मी आहे ना तेलाने ते मळून घेणार आहे, चांगलं तेल लावून.
एकदम कडक झाला आहे. आता मी तेलाचा हात घेऊन आहे ना चांगलं मळून घेणार आहे. हे पापडाचं पीठ मळायला आहे ना लय चांगलं म्हणजे जोर लावायला लागतो. पीठ तेलामध्ये चांगलं मळून घेतल्यावर आहे ना असं अर्धा तास चेचायचं. मी आता हे अर्धा तास आहे ना चेचत होती. आपल्याकडे वरवंटा असला ना तर वरवंट्याने चेचायचं पटापट आणि ते नरम होतो. नंतर असं एक जीव होतं. आणि मग आता मी तुम्हाला लाटून दाखवते. चेचलं नाही तर लाटायला होत नाही, ते फुटतात एकदम. पीठ कसं फसफशीत असतं ना त्याच्यामुळे. मी अर्धा तास बरोबर चेचते आहे. तेव्हा असा गोळा झाला आहे चांगला. आता मस्त चेचून घेतलं आहे तर थोडं थोडं पीठ घेऊन आहे ना असं गोळी करायची. चांगली हातावर दाबून दाबून आहे ना अशी गोळी बनवायची. बघा अशी गोळी केली ना आपण हाताने की पोलपाटावर घेतल्यावर लाटता नाही ना परत. असं दाबून आहे ना अशी दाबून अशी मस्त गोळी करून घ्यायची घट्ट. आणि आपण आहे ना ती लाटायची. असं थोडं तेल लावायचं आणि लाटायची. छोटे छोटे लाटायचे एकदम. असे एकदम छोटे छोटे लाटायचे. कारण पीठ आहे ना चेचायला लागतो. ते अर्धा तास मी बरोबर चेचत होती. एकदम मस्त असे लाटून आता छानपैकी तुम्हाला दाखवते. आधी पहिले 2-3 त्याच्यामध्ये पाणी थोडं पण नाही वापरायचा. तुम्ही करताना म्हणाल ते पापड विकत आणलेले बरे, जाम चेचायला लागतात. असं मस्त छान झाले ते बघा. एकदम पातळ लाटायचे. हे आता मी कशावर ठेवते. हे आता माझ्याकडे बिलाचं सूप आहे. हे सूप आहे बिलाचं, गावचं आणलेलं आहे. या बिलाचं सूप नसलं ना तुमच्याकडे तर असं काहीतरी टोपलं वगैरे असेल ना बिलाचं, चपात्या ठेवायला भाकरी ठेवायला घेतात ना, तसलं असले तर चालेल. त्याच्यावर असे ठेवायचे लावून आणि मग उन्हात टाकायचे. झाल्यावर आपले लाटून थोडे थोडे झाले ना की थोडे थोडे लगेच उन्हात टाकायचे. आपण पीठ चांगला चेचला नाही ना मग त्याचे कडेने फुटतात. आपण मोठे पण लाटू शकता, कारण गोळी मोठी घेतली ना तर मोठे होणार. हे पापड असे लाटायचे आपण. आणि आपल्याला समजा गोल पाहिजे असेल हे असे फुटतात कडेने. हे कसे फुटलेत मी तुम्हाला दाखवायला असे ठेवले, दाखवायला म्हणजे असे ठेवले. आता आपल्याला गोल पाहिजे असतील ना तर आपण काय करायचं, हे ग्लास घेतलाय आणि याच्यापेक्षा मोठा भांडं घ्यायचा आपण पाहिजे तर, पण असा काटावाला घ्यायचा आणि हा त्याच्यावर असा मधोमध असा मारायचा. म्हणजे बघा हे असे पुरीसारखे निघतात. हे असे पुरीसारखे छान आहे ना गोल गोल पापड आपले असे निघतील. म्हणजे मस्त छान दिसायला पण छान आणि असे म्हणजे तळायला वगैरे पण मस्त असे आपण करू शकता. म्हणजे असे डिझाईन म्हणजे कसं पापड लाटता लाटता फुटतात ना, म्हणून आपण कसे असे गोल जरा झाकण मोठा घ्यायचा डब्याचा वगैरे. आणि गोळी पण अशी आहे ना चांगली ते चेचून वगैरे पीठ आहे ना पीठ तो फुटतो. त्याच्यामुळे काय करायचं, हे ग्लास मी आता ग्लास घेतलाय बारीक छोटा. तुम्ही असं जरा मोठं घेतलं. हे बघा असे पापड आहेत ना
म्हणजे गोल बनवताना अशी का म्हणजे कडा त्याची अशी फुटते. तांदळाचे पापड मस्त छान झालेले आहेत आणि एका दिवसातच सुकले, एकदम कडक झाले मस्त असे. म्हणजे अजून डबल सुकवायचे, दोन उन्हामध्ये सुकवायचे आणि बरणीमध्ये भरून ठेवायचे.